एकदम खडे। नमस्कार, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे। ज्येष्ठ गौरीस 3 दिवस कोणते नैवेद्य दाखवावे। तर आपण ज्येष्ठ गौराईला 3 दिवस कोणते नैवेद्य करायचे आणि ते कसे करायचे ते आता आपण पाहूया। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। ज्येष्ठ गौराईचे सर्व सुवासिनीने व घरातील स्त्रियांनी आपण मोठ्या उत्साहाने आणि आपल्या पारंपरिक पद्धतीने आपण गौराईचे आगमन केलेले आहे। आपण तिला घरात घेतलेले आहे। तर तिला आता हे 3 दिवस गौराई आपल्याकडे 3 दिवस आलेली असते, 3 दिवसासाठी आलेली असते। तर या 3 दिवसात आपण तिला कोणकोणत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा त्याविषयीचा माझा हा व्हिडिओ आहे। चला आपण कोणकोणते नैवेद्य आहेत ते आता आपण पाहूया। पहिल्या दिवशीच आपण सर्व सुवासिनी स्त्रियांनी व घरातल्या स्त्रियांनी तुळशीपासून त्या घरापर्यंत, घरातील देवारेपर्यंत आपण गौर आणलेली आहे। त्या गौराईला आपण हळदी कुंकू, दुर्वा, आघाडा, तुळशी अर्पण करून आरती केलेली आहे। तिला आता आपण भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा। आता तर ही भाजीमध्ये तुम्ही शेपूची, तांदळाची, मेथी, पालक कोणतेही तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ती त्यात तुम्ही भाजी करावी। मात्र शेपूची भाजी ही फार अतिशय महत्त्वाची आहे। भाकरी करायची असते तर भाकरीमध्ये तुम्ही बाजरी, ज्वारी, मका, तांदूळ अशी तुमच्याकडे जे उपलब्ध आहेत त्याची भाकरी केली तरी चालते। पण त्यात बाजरीची भाकरीला अतिशय महत्त्व आहे। म्हणजेच आपण गौराईला अशा पद्धतीने बाजरीची भाकरी, भाताची मुदी, तूप, भाजी आणि गोड म्हणून त्या भाकरीवर गुळाचा खडा ठेवला तरी चालतो। असा नैवेद्य भरून आपण गौराई घरात आल्यानंतर तो नैवेद्य गौराईला दाखवायचा असतो। अशा रीतीने गौराईला पहिल्या दिवशी हा नैवेद्य तुम्ही करायचा। आता दुसऱ्या दिवशी आपण वेगवेगळी 5 किंवा 7 फळे फराळांचे पदार्थ, त्यामध्ये तुम्ही लाडू, करंज्या, चकली, चिवडा, शेव, शंकरपाळी जे आपण दिवाळीला करतो ते सर्व पदार्थ आपण गौराईपुढे ठेवायचे असतात, मांडायचे असतात। तसेच त्या फराळांच्या बरोबर तुम्ही वेगवेगळी खेळणी, कृष्ण राधा, राम सीता, छोट्या छोट्या मूर्ती जे तुमच्याकडे जे आहेत, फुलझाडेच्या कुंड्या ठेवून तिथे आपण सुशोभित करायचे आणि गौराईला आपण तिथे उभा केलेली असते आपण। तर आता दुसऱ्या दिवशी आपण कोणता नैवेद्य करायचा ते आता आपण पाहूया। तर दुसऱ्या दिवशी आपण गौराईला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा असतो। तर गौराईला पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये तुम्ही 5 पोळ्या, त्यावर भाताची मुदी, तळण, भजी, आमटी, दूध, तूप घालून हा नैवेद्य आपण गौराईला दाखवायचा असतो। या नैवेद्याला ग्रामीण भागामध्ये बडान असे म्हणतात। अशा पद्धतीने तुम्ही गौराईला दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य दाखवायचा। आता तिसरा दिवशी तुम्ही गौराईला भाताची मुदी करायची, त्यावर गूळ, दूध, तूप ठेवून त्याचा नैवेद्य आपल्या तिसऱ्या दिवशी गौराईला हा नैवेद्य दाखवायचा असतो। हा नैवेद्य दाखवल्यानंतर शेजारील सुवासिनींना जे आता आपण भाताची मुदी केलेली आहे ती मुदी येणाऱ्या प्रत्येक स्त्रियांना हळदी कुंकू लावून, पान सुपारी, ती भाताची मुदी आणि ओटी भरून त्यांना आपण हे द्यायचे असते। अशा पद्धतीने आपण हे नैवेद्य तिसऱ्या दिवशी आलेल्या सुवासिनींना सुद्धा आपण द्यायचं असते। हा नैवेद्य दाखवल्यानंतर शेजारील सुवासिनींना घेऊन दोरे घ्यायचे आहेत। दोरे घेणे हा माझा लाईव्ह व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही माझा अवश्य पहा। आणि हे दोरे घेतल्यानंतर आपण मूर्तीचे विसर्जन, म्हणजे मूर्ती थोडी हलवून सकाळी ती पूजा काढून दूध, फूल हे सर्व 5 दिवसांच्या गणपती विसर्जनासह वाहत्या पाण्यात सोडावे। म्हणजे 5व्या दिवशी 5 दिवसाचा गणपती असेल तेही या दिवशीच विसर्जन करतात, गौराई जायच्या त्या दिवशी। असे विविध पदार्थाचे नैवेद्य दाखवायचे असतात आणि आरती झाल्यावर प्रसाद म्हणून विविध पदार्थ द्यावेत। अशा प्रकारे भोजन व प्रसाद
देऊन गौराई मातेला आपण प्रसन्न करून घ्यायचे आहेत। तर ही माहेरवाशीन जाताना तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, संतान प्राप्ती, मुलबाळ, गुरढोर, घरांच्या धनी यांना उदंड आयुष्य आपल्याला ती देऊन जाते। असे हे गौराईचं आपण हे 3 नैवेद्य दाखवून तिला तृप्त करून घ्या। तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला तो अवश्य सांगा। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।